हाय फ्रेंड्स, आज आपण पाहूया लाल भाजी। आता बाजारात छानपैकी लाल भाजी येत आहे। मस्त ताज्या ताज्या भाज्या येत आहे। तुम्ही पण घेऊन या, करून पहा। ही पहा, लाल भाजी घेतली, स्वच्छ धुवून घेतली आहे। स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे। 2 कांदे बारीक चिरून, खोबरं घेतले छोटी वाटी, 1 चमचा मीठ, 2 मिरच्या घेतल्या आहेत, छोटी वाटी घेतले तेल। छानपैकी आपली कढई गरम झाली आहे। तेल घेतलं आहे, मिरच्या घालून घेते। छानपैकी ते परतून घ्यायचे। छानपैकी भाजून घ्यायचे। हे पहा, मस्त मिरच्या भाजून झाल्या आहेत। तर कांदा घातला आहे। कांदा पण छानपैकी भाजून घ्यायचा। 1 चमचा मीठ घालून घ्यायचं। छानपैकी परतून घ्यायचा। दोन मिनिटं झाकण टाकून ठेवायचं। हे पहा, 2 मिनिटं झाली। आता बारीक चिरलेली घालून घ्यायची, भाजी घालून घ्यायची। छानपैकी परतून घ्यायची, मस्तपैकी परतून घ्यायची, एकजीव करून घ्यायची। थोडंसं पाणी घालून घ्यायचं। 5 मिनिटं झाकण ठेवून ठेवायचं। परतून ठेवायची, परतून घ्यायची छानपैकी। झाकण मारून ठेवायचं 5 मिनिटे। 5 मिनिटं झाली। ही पहा, आमची भाजी मस्त शिजली आहे, मस्त झाली आहे। छानपैकी परतून घ्यायची, मस्तपैकी। खोबरं घालून घ्यायचं। आम्ही मालवणी आहोत, मालवणी माणसांना खोबरं हे पाहिजेत। मी भरपूर घातलं खोबरं, तुम्हाला पाहिजे तर थोडंसं घालून घ्या। छानपैकी परतून घ्यायची। एकजीव करून घ्यायची। ही पहा, आमची लाल भाजी मस्त तयार झाली आहे। तुम्ही पण नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा, छान झाली आहे। ही पहा, आमची लाल भाजी मस्त झाली आहे। तुम्ही पण नक्की करून पहा, मस्त झाली, टिमटिंग झाली आहे, छान झाली आहे। तुम्ही पण नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा। चला तर पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।